कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी आज मंत्रिपदाचा पदभार स्वीकारलाय. आमदारकीची हॅट्रिक करणारे नितेश राणे पहिल्यांदा मंत्री झाले. फडणवीस सरकारमध्ये त्यांच्याकडे मत्स्योद्योग बंदर विकास खात्याची जबाबदारी आली आहे. मंत्री नितेश राणेंनी मंगळवारी 24 डिसेंबरला पदभार स्वीकारला. मंत्रालयात आल्यावर त्यांचं स्वागत करण्यात आलं. मंत्रालयातील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोंसमोर नतमस्तक झाले. विभागातील अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन त्यांनी आढावा घेतला. याचे फोटो त्यांनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.